दीपक दादा या प्रतिष्ठानच्या विद्यमानाने भव्य दिव्य टुर्नामेंट ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू आणि चेंडू सरळ जातो तो सीमारेषेबाहेर आणि पहिल्या चेंडूवरती 4 धावांनी कोटोरोशी संघाचं खातं खोललेलं आहे. अजय यांच्या बॅटीतून निघालेला पहिलाच चौकार. पहिल्या षटकाचा पुढील चेंडू रिओ शॉट खेळण्याचा प्रयत्न परंतु पंच यांनी हा सफेद चेंडूचा इशारा आणि संघाची धाव संख्या पोहोचते ती 5 वरती. राजेश यांचा पुढील चेंडू अजयसाठी उत्तुंग असा मारलेला चेंडू ऑफच्या दिशेने आणि चेंडू सरळ जातो तो सीमारेषेबाहेर आणि 4 धावे पर आणि चौका. पंच अजय गुप्ता यांनी पंच मनोज गुप्ता यांनी हा चौकार घोषित केलेला आहे. राजेश यांचा पुढील चेंडू अजयसाठी रिव्हर्स शॉट खेळण्याचा प्रयत्न. 1 धाव पूर्ण. एकाच धावावरती समाधान मानावे लागते ते अजय. पॉवर प्लेचं पहिलं षटक घेण्यात येतो लाखोड संघाकडून राजेश. दीपक दादा युवा प्रतिष्ठान भव्य टुर्नामेंट या ठिकाणी कोपरखैनीमध्ये भूमिपुत्र मैदानामध्ये खेळली जाते. आजच्या लेफ्ट हँड बॅट्समॅन सतीश राजेश यांचा सतीश चेंडू आणि लेगच्या दिशेने मारलेला चेंडू आणि एकाच धावावरती समाधान मानावं लागतं ते सतीशसाठी. दीपक दादा युवा प्रतिष्ठान भव्य ही टुर्नामेंट या ठिकाणी नवी मुंबईमध्ये खेळली जाते. ते आयोजक श्री दीपक दादा जाधव आणि आयोजक श्री पांडुरंग दादा जाधव. राजेश यांचा पुढील चेंडू अजयसाठी ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू. चेंडू 1 धाव पूर्ण केलेली. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतोय अजय शेलार आणि 2 धावांवरती समाधान मानावं लागते ते कोटोरोशी संघाला. पॉवर प्लेचं पहिल्या षटकाचे काही चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा रिव्हर्स शॉट खेळण्याचा प्रयत्न. फलंदाजला चेंडू काय समजला नाही. चेंडू 1 धाव पूर्ण आणि दुसरी धाव या ठिकाणी चौथी धाव काढली जाते. लेग वाईडच्या स्वरूपामध्ये 1 धाव या ठिकाणी भेटते कोटोरोशी संघाला. 2 धावा या ठिकाणी होत आहेत आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या पोचते ती बिनबाद 15. म्हणून बोलतो तू त्यांचा सामना जरा थांबवायचा. तिकडला 5 झाले.
ओके. लाखोड संघाकडून वैयक्तिक पहिला आणि संघाचं दुसरं षटक घेऊन येतो तो सोपान आणि सोपानला मारा करतोय तो सतीश. कोटरोशी संघाकडून लेगच्या दिशेने मारलेला चेंडू उत्तुंग असा आणि सतीशा झेल बाद होतोय. चांगला असा फटका खेळला होता परंतु सर्व झेल जात होते हातामध्ये आणि सतीश हा तंबूमध्ये तंबूच्या आसऱ्याला परत आणि सतीशची जागा घेण्यासाठी येतो तो कोटरोशी संघाचा आघाडीचा फलंदाज मनोज. दीपक दादा युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य टुर्नामेंट या ठिकाणी कोपरखैन्यामध्ये भूमिपुत्र ग्राउंडवरती चालू असलेला सामना कोटरोशी विरुद्ध लाखवड आणि भागवा चषक कोण घेऊन जातो याच्याकडे आज सर्वांच्या नजरा या ठिकाणी पाहायला भेटतील. निर्धाव चेंडू फलंदाजला चेंडू काय समजला नाही सॉरी आणि पंच मनोज गुप्ता यांनी हा सफेद चेंडूचा इशारा दिलेला आहे. पुन्हा एकदा आणि एक धाव पूर्ण केलेले 2 धावा पूर्ण केलेले त्या ठिकाणी सोपान्यांचा पुढील चेंडू अजयसाठी ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू सरळ जातो तो आतिश आणि या ठिकाणी 2 धावा पूर्ण केलेले आहेत त्या अजय शेलारानी आणि संघाची धाव संख्या परिस्थिती 1 बाद 20. दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा चांगला असा चेंडू मारला होता परंतु 1 धाव पूर्ण केलेली. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतो तो अजय शेलार. चांगली अशी फटकेबाजी या ठिकाणी कोटरोशी संघाकडून पाहायला भेटते. अजय शेलार आणि मनोज शेलार यांच्या बॅटीतून. दीपक दादा युवा प्रतिष्ठान भव्य दिव्य दीपक दादा युवा प्रतिष्ठान भव्य दिव्य टुर्नामेंट या ठिकाणी संपन्न होते ते भूमिपुत्र मैदानामध्ये. सोपान्यांचा पुढील चेंडू मनोजसाठी. ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू चांगले असे या ठिकाणी फिल्डिंग केली होती कोटरोशी संघाकडून. 1 धाव पूर्ण केलेले आणि एकाच धावावरती समाधान मानावं लागतंय ते कोटरोशी संघाला. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या परिस्थिती 1 बाद
24. चला ताबडतोब सामना या ठिकाणी चालू करायचा आहे. लाखोड संघाकडून तिसरे षटक घेऊन येतो तो आशिष आणि मारा करतो तो मनोज. वैयक्तिक पहिल्या संघाचं तिसरे षटक घेऊन येतो तो आशिष. ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू आणि फलंदाज झेल बाद होते का आणि झेल सुटलेला आहे आणि एकाच धावावरती समाधान मानावं लागतं ते मनोजाला. आशिष यांचा पुढील चेंडू अजयसाठी. पुन्हा एकदा रिव्हर्स शॉट खेळण्याचा प्रयत्न आणि एक धाव या ठिकाणी पूर्ण करतोय अजय शेलार. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतोय आणि 2 धावांवरती समाधान मानावं लागतं त्या कोटोरोशी संघाला आणि संघाची धाव संख्येत भर होते आणि संघाची धाव संख्या जाऊन पोचते ती 1/27. आशिष यांचा पुढील चेंडू चांगली अशी गोलंदाजी लाखोड संघाकडून. आशिष आशिष यांचा पुढील चेंडू अजयसाठी. पाहूया अजय काय करतो या चेंडूवरती. उत्तुंग असा मारलेला शॉट आणि या ठिकाणी एक धाव पूर्ण केली. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतो तो कोटोरोशी संघाचा अजय शेलार. चांगली अशी फटकेबाजी कोटोरोशी संघाकडून पाहायला भेटते. अजय आणि मनोज यांच्या बॅटीतून निघते. आशिष यांचा पुढील चेंडू अजयसाठी. अजय असा एक चांगला भागामध्ये नावाजलेला फलंदाज आणि अजय याला चेंडू काय समजला नाही. चेंडू सरळ जातो तो यष्टीरक्षकच्या हातामध्ये आणि पंचांनी दंडित घोषित केलेला आहे आणि नो बॉल या ठिकाणी पडलेला आहे. फेकिनो पंचांनी हा नवीन बॉलर उर्णीव चेंडू राज घेऊन येतोय. आशिष यांचे पुढील उर्णीव चेंडू हा राज टाकतोय. स्कोर 33 1/33. आणि फ्री हिट असेल अजयसाठी. मेजवानी दिले लाखोड संघाने. राज यांचा पुढील चेंडू अजयसाठी. चांगला चेंडू मारण्याचा प्रयत्न. एक धाव पूर्ण केलेले. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण. फ्री हिटचा काय बरोबर फायदा उचलता आला नाही अजय शेलार यांना आणि या ठिकाणी मनोज शेलार हा रनआउट होतोय. 2 धावांवरती समाधान मानावं लागते अजय शेलार याला.
आणि कोरोशी गावचे सुपुत्र वसंत शिंदे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे। मी आयोजकांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो। मंगेश मनोजची जागा भरून काढण्यासाठी येतो तो मंगेश। डावखोरा फलंदाज राज यांचा पुढील चेंडू मंगेशसाठी। राज यांचा पुढील चेंडू मंगेशसाठी। पाहूया मंगेश एक धाव पूर्ण केलेले ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू चांगला असा एकच धावावरती समाधान मानावे लागते मंगेशाला। राज यांचा पुढील चेंडू अजयसाठी। चांगला फॉर्म मध्ये असलेला फलंदाज हा अजय शेलार। एका धावावरती एक धाव पूर्ण केलेले आणि अजय याला एकच धावावरती समाधान मानावे लागते ते कोटरोशी संघाला। आणि तिसरे षटक संपलेले आहे। तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या पोहोचते ती 37। चला लवकर सामना चालू करायचा आहे। पंच कोयना सोशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत दीपक दादा युवा प्रतिष्ठान देव यांच्या विद्यमानाने भव्य देव टुर्नामेंट नवी मुंबईमध्ये जे क्रिकेटची पंढरी म्हणून ओळखले जाते ते नवी मुंबईमध्ये भूमिपुत्र मैदानामध्ये भगवा चषक हा भगवा चषकाचा कोण मानकरी होणार हा संध्याकाळच्या सत्रामध्ये समजेल। अक्षय वैयक्तिक पहिला आणि संघाचं शेवटचं षटक घेऊन येतो तो अक्षय मारा करतो तो अजय आणि पंच वाईट +4 पंच मोकशी यांनी हा सतत चेंडूचा इशारा दिलेला आहे आणि 5 धावा या ठिकाणी जमा होत आहेत ते कोटरोशी संघाच्या खात्यामध्ये। पुन्हा एकदा उत्तुंग असा मारलेला चेंडू पळ आणि झेल सुटलेला आणि दोन धावा या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत आणि तिसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतो। दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत अजय शेलार यांनी अतिशय चांगला झेल सोडलेला आणि तो पण अजय शेलार सारखा फलंदाजचा झेल सोडणं म्हणजे घातक ठरू शकतं लाखोड संघासाठी। निर्धाव चेंडू टाकतो फलंदाजला चेंडू काय समजत नाही चेंडू सरळ जातो तो यष्टरक्षकच्या हातामध्ये। हाणामारीचं षटक हाणामारीच्या षटकामध्ये किती धावा जमवत आहेत ते कोटरोशी संघ। पुन्हा एकदा उत्तुंग असा मारलेला चेंडू लेगच्या दिशेने एक धाव पूर्ण केलेले दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतोय तो अजय शेलार। चांगली अशी फटकेबाजी करतोय तो कोटरोशी संघाकडून अजय शेलार। शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक मारा करतोय तो अजय शेलार। चांगला असा फलंदाज चांगला फॉर्म मध्ये असलेला आणि अजय शेलार हा थ्रीपा होतो। रिव्हर्स शॉट खेळण्याच्या आनंदामध्ये त्यांनी थ्रीपा चित झालेला आणि अजय शेलार आता तंबूच्या आसऱ्याला परत आहेत। अजय शेलाराची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो कोटरोशी संघाकडून विकास।
दीपक दादा युवा प्रतिष्ठान यांचं हे दुसरं वर्ष आणि संघाची धाव संख्या पोचते ते 46 चांगली अशी फटकेबाजी करत होता अजय शेलार कोटोरोशी संघाकडून आणि अजयची जागा भरून काढण्यासाठी येतोय तो आता कोटोरोशी संघाचा फलंदाज आशिष सॉरी विकास शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक विकासाने ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू एक धाव पूर्ण केलेले या ठिकाणी दुसरी धाव पूर्ण करतो आणि तिसरी धाव या ठिकाणी पूर्ण केलेले रनआउटचा चान्स हुकलेला आहे चांगली अशी फटकेबाजी कोटोरोशी संघाकडून पाहायला भेटते शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक आणि लेफ्ट हँड फलंदाज मंगेश चांगली अशी फलंदाजी करतोय तो मंगेशच्या बॅटीतून किती धावा जमवतो मंगेश पाहूया आणि पंच मोकोशी सरांनी हा सफेद चेंडूचा इशारा दिलेला आहे आणि मंगेश हा रनआउट होतोय आणि कोटोरोशी संघाचा शिनर खेळाडू अंकुश शेलार शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक आणि हा फलंदाज हा विकेट आणि संघाची धाव संख्या पोचते ती आणि संघाची धाव संख्या पोचते ती 4 षटकाच्या समाप्तीनंतर 50 धावा आणि कोटोरोशी संघाची धाव संख्या पोचते ती 50 आणि विजय आणि 2 रनांची पेनल्टी असेल या सामन्यामध्ये आणि लाखोड संघाला विजयासाठी 49 धावांची गरज आहे लाखोड संघाला विजयासाठी 49 धावांची गरज आहे कोयना सोशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान अंतर्गत दीपक दादा युवा प्रतिष्ठान देव यांच्या विद्यमानाने भगवा चषक 2019 महाबळेश्वर तालुका आयोजक श्री पांडुरंग दादा जाधव आयोजक श्री दीपक दादा जाधव आणि पुढील होणारा सामना सोनाट आणि कोरोशी दोन्ही संघाचे कर्णधार आपण या ठिकाणी ताबडतोब स्वागत कक्षामध्ये यायचं आहे दीपक दादा युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य टुर्नामेंट आयोजित करण्यात आलेलं आहे आणि हे दुसरे क्षेत्र
चांगलाचं नियोजन या ठिकाणी एक मेजवानी सर्व कोयनासोशी कांदाटेतील सर्व खेळाडूंसाठी भगवा वर्ल्ड कप या ठिकाणी घेऊन येतात दीपक दादा जाधव आणि पांडुरंग दादा जाधव आयोजक कुरोशी संघाचा कर्णधार आपण स्वागत कक्षामध्ये यायचं आहे आणि सोनट संघाचा कर्णधार स्वागत कक्षामध्ये या ठिकाणी आलेला आहे तर कुरोशी संघ आपला कर्णधार स्वागत कक्षामध्ये पाठवायचा आहे 2019 मधली भव्य दिव्य हे टुर्नामेंट दीपक दादा युवा प्रतिष्ठान देव यांच्या आयोजनाखाली ही टुर्नामेंट या ठिकाणी खेळली जाते दीपक दादा जाधव आयोजक श्री पांडुरंग दादा जाधव एक मोठी टुर्नामेंट या ठिकाणी कोपरमध्ये भूमिपुत्रामध्ये या ठिकाणी खेळली जाते वैयक्तिक पहिल्या संघाचं पहिलं षटक घेऊन येतो तो कोटरोशी संघाचा आघाडीचा फलंदाज अजय फलंदाज लाखोड संघ आणि लाखोड संघाच्या आघाडीची जोडी या ठिकाणी आलेले लाखोड संघाच्या आघाडीची जोडी विकास आणि अभिषेक वैयक्तिक पहिल्या संघाचं पहिलं षटक घेऊन येत होता अजय आणि कुरोशी संघ हा टचविन झालेला आपण आपला डिसिजन ताबडतोब या ठिकाणी स्वागत कक्षामध्ये कळवायचा आहे स्ट्राईकला विकास नॉन स्ट्राईकला अक्षय नॉन स्ट्राईकला अभिषेक वैयक्तिक पहिलं कोटरोशी संघाकडून वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येतो तो अजय वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतो तो अजय मारा करतो तो लाखोड संघाकडून विकास लेगच्या दिशेने मारलेला चेंडू एकच धावावरती समाधान मानावं लागते ते विकास याला आणि संघाची धाव संख्या पोहोचते ते 1 निर्धाव चेंडू फलंदाजला काय समजला नाही चेंडू सरळ जातो तो यष्टीरक्षकच्या हातामध्ये अजय यांचा पुढील चेंडू अभिषेक साठी निर्धाव चेंडू जातो चांगली अशी गोलंदाजी करतो तो कोटरोशी संघाकडून अजय शेलार फलंदाजीमध्ये आपण किमया करून दाखवल्या तर गोलंदाजीमध्ये अजय शेलार काय करतायत पाहूया ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू एकच धावावरती समाधान मानावं लागतं आणि संघाची धाव संख्या लाखोड संघाची धाव संख्या जाऊन पोचते ती 2 पॉवर प्लेचं पहिलं षटक घेऊन येतो तो अजय शेलार चांगला अशी गोलंदाजी करतो तो कोटरोशी संघाकडून अजय शेलार उत्तुंग असा मारलेला चेंडू पाहूया झेल बाद आणि हा झेल मनोजाने टिपलेला आणि झेल बाद होतो विकासा झेल बाद होतोय चांगली अशी गोलंदाजी या ठिकाणी कोटरोशी संघाकडून गोलंदाजीचं बांधणं चांगलं आहे दीपक दादा युवा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य दिव्य ही टुर्नामेंट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलो आयोजक श्री दीपक दादा जाधव आयोजक श्री पांडुरंग दादा जाधव आणि विकासची जागा भरून काढण्यासाठी येतो तो दिनेश लाखोड संघाकडून अजय यांचा पुढील चेंडू अभिषेक साठी
पाहूया अभिषेक किती धाव जमवतात आणि चेंडू निर्धाव टाकला होता परंतु या ठिकाणी पहिले षटक संपतो आणि छोटी धाव या ठिकाणी काढता येते अजय शेलार आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या जाऊन पोहोचते ती 1-3. चांगला असा पॉवर प्लेचं षटक हाताळले ते कोटरोशी संघाकडून अजय शेलार यांनी कुरोशी संघ आपले डिसिजन कुरोशी संघाने क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आणि फलंदाजीसाठी सोनाट वैयक्तिक पहिल्या संघाचं दुसरं षटक घेऊन येतो ते कोटरोशी संघाकडून विकासांचा पुढील चेंडू अभिषेक साठी आणि चांगला असा चेंडू लेगच्या दिशेने विकेटीच्या पाठीमागून मारला होता चेंडू सरळ जात होतो सीमारेषेबाहेर आणि पंचाने हा चौकार घोषित केलेला आहे पहिला चेंडूवरती पहिला चौकार मारला होतो अभिषेकने चांगली अशी फलंदाजी करता येते लाखवड संघाकडून अभिषेक आणि दिनेश विकास यांचा पुढील चेंडू लेगच्या दिशेने मारलेले चेंडू एक धाव पूर्ण केलेले चांगला क्षेत्ररक्षण या ठिकाणी केलं होतं आणि 2 धावा या ठिकाणी पूर्ण करतोय तो अभिषेक दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक अभिषेक फलंदाजी चांगली अशी फलंदाजी करता येते लाखोड संघाकडून अभिषेक आणि विकास आणि गोलंदाजीवरती आहे तो विकास विकास यांचा पुढील चेंडू अभिषेक साठी चांगला चेंडू टाकला परंतु फलंदाजला चेंडू काय समजला नाही आणि चेंडू हा निर्धाव जातो चांगला गोलंदाजी या ठिकाणी कोटरोशी संघाकडून पाहायला भेटते विकास दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक लेगच्या दिशेने मारलेला चेंडू आणि एकच धावावरती समाधान अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण कोटरोशी संघाकडून पाहायला भेटतंय विकास यांचा पुढील चेंडू विकास साठी पाहूया विकास आपल्या संघासाठी काय करताय टॉपच्या दिशेने मारलेला चेंडू एक धाव पूर्ण केलेले दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतात परंतु एकाच धावावरती समाधान मानावं लागेल आणि फलंदाज रनआउट होतो विकासाने हा विकासला रनआउट केलेला आहे चांगली अशी फिल्डिंग या ठिकाणी कोटरोशी संघाकडून पाहायला मिळेल दुसऱ्या षटकातले काही चेंडू शिल्लक मारा करतोय तो संजय
विकतची जागा भरून काढण्यासाठी येतो तो संजय. हॅलो हॅलो विकास यांचा पुढील चेंडू फलंदाजासाठी ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण. आणि एका धावावरती समाधान मानावं लागतं आणि दुसरं षटक संपलेलं आहे. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव संख्या जाऊन पोहोचते ती 2 बाद 12. दीपक दादा या प्रतिष्ठान देव यांच्या भव्य दिव्य आहे आयोजन या ठिकाणी कोपरखेडीमध्ये पाहायला भेटते. भगवा चषक महेश तालुका भगवा चषक या ठिकाणी 2019 मध्ये घेऊन येते. दीपक दादा आयोजक श्री दीपक दादा युवा प्रतिष्ठान. वैयक्तिक पहिल्या संघाचं तिसरं षटक घेऊन येतो तो मनोज. ते तिकडच्याचं नाव काय? फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. फलंदाजला चेंडू काय समजला नाही आणि फलंदाज सरळ विकेटवरती आदळतात आणि फलंदाज या ठिकाणी बाद होतोय. आणि त्यांची जागा भरून काढण्यासाठी येतो तो राजेश. चांगल्या गोलंदाजी या ठिकाणी करता येते कोटरोशी संघाकडून पाहायला भेटते. आणि मनोज यांचा पुढील चेंडू राजेशसाठी. राजेश आपल्या संघासाठी किती धावा जमवत आहेत आणि मनोज यांचा पुढील चेंडू राजेशसाठी. उत्तुंग असा मारलेला चेंडू सरळ जातो तो आणि राजेश हा झेल बाद होतो या ठिकाणी. राजेश तंबूच्या आसरामध्ये परत आहेत. चांगली अशी गोलंदाजी करता येते कोटरोशी संघाकडून. मनोज चला फलंदाज लवकर. सोपान संजयची जागा भरून काढण्यासाठी होतो तो सोपान. आणि या ठिकाणी KSKचे उपाध्यक्ष सुजित मोरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनोज यांचा पुढील चेंडू सोपानसाठी पाहूया. सोपान किती धावा जमवतो संघाला आणि एक धाव पूर्ण केलेले लेगच्या दिशेने मारलेला चेंडू आणि एक दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतोय आणि 2 धावांवरती समाधान मानावं लागतंय ते लाखोड संघाला. लाखोड संघ हा कुठे नाश्ता आणि सुजित मोरे यांनी चांगले सहकार्य केलेले या ठिकाणी. आणि पंच मोकाशी सरांनी हा सफेद चेंडूचा इशारा दिलेला आहे. मनोज यांचा चांगली अशी गोलंदाजी करतोय तो कोटरोशी संघाकडून. मनोज यांचा पुढील चेंडू सोपानसाठी. लेगच्या दिशेने मारलेला चेंडू आणि हा सरळ चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर आणि चौकार. पंच मोकाशी सरांनी हा चौकार घोषित केलेला आहे. आणि सुजित मोरे यांचं स्पर्धेसाठी मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे. असं सहकार्य आपण वेळोवेळी करत राहायला अशी अपेक्षा करतो आम्ही. मनोज यांचा पुढील चेंडू सोपानसाठी. चांगला अशी फलंदाजी करतायत ते लाखोड संघाकडून. सोपान
पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण केलेले आणि एकच धावावरती समाधान मानावं लागतं ते सोपान याला. मनोज यांचा पुढील चेंडू सोपानसाठी. चांगली अशी गोलंदाजी मनोज यांची आणि तितकी फलंदाजी या ठिकाणी सोपान करतायत आणि अंकुश शेलार यांनी चांगलासा झेल पकडला आणि फलंदाजला बाद केलेला आहे. झेल बाद झाला हा सोपान. आता सोपानची जागा भरून काढण्यासाठी येतो तो लाखोड संघाकडून अंकुश. आणि संघाची धाव संख्या जाऊन पोचते, लाखोड संघाची धाव संख्या पोचते 23. वैयक्तिक पहिला आणि संघाचं शेवटचं षटक घेऊन येतो तो कोटोरोशी संघाकडून सागर. सागर यांचा पुढील चेंडू. सागर यांचा पुढील चेंडू फलंदाजसाठी संजय सज्ज. ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू, एक धाव पूर्ण, एकाच धावावरती समाधान मानावं लागते ते लाखोड संघाला. चांगल्याशी गोलंदाजी करतोय तो कोटोरोशी संघाकडून सागर. हाणामारीच्या षटकामध्ये किती धावा जमवत आहेत ते लाखोड संघ हा पराभवाच्या छायेखाली. सागर यांचा पुढील चेंडू संजयसाठी, निर्धाव चेंडू, फलंदाजला काय समजलं नाही, चेंडू सरळ जातोय तो इष्टरेषकच्या पाठीमागे आणि या ठिकाणी 2 धावा या ठिकाणी पूर्ण केलेले आहेत. अतिशय गचाळ क्षेत्ररक्षण करतोय तो अजय शेलार. चौका, पंचाने हा चौका घोषित केलेला आहे. चांगली अशी गोलंदाजी करतोय तो कोटोरोशी संघाकडून सागर. संजय सज्ज आणि पंच मोकाशी फिरतायत आमच्याकडे आणि हा सफेद चेंडूचा इशारा देत आहेत. आणि जवळजवळ हा सामना कोटोरोशी संघाने आपल्या खिशामध्ये घातलेला आहे. आणि सागर यांचा पुढील चेंडू संजयसाठी. एक मोठा फटका खेळण्याच्या नादात चेंडू, एक धाव या ठिकाणी होणार होती परंतु फलंदाजाने या ठिकाणी नकार दिलेला आहे. सागर यांचा पुढील चेंडू संजयसाठी. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, फलंदाजला काही चेंडू समजत नाही, चेंडू सरळ जातोय तो यष्टीरक्षकच्या हातामध्ये. सागर यांचा पुढील चेंडू संजयसाठी. संजय सज्ज होतोय, पाहूया संजय किती धावा जमवतोय. आणि उत्तुंग असा मारलेला चेंडू आणि चेंडू एकच धावावरती समाधान मानावं लागतं. दुसरी धाव या ठिकाणी पूर्ण करतो. अतिशय गचाळ असं क्षेत्ररक्षण पाहायला भेटतंय तो कोटोरोशी संघाकडून.
पंच चौका चौका धन्यवाद. चौका चौका सागर यांचा पुढील चेंडू शेवटच्या षटकातले काही चेंडू शिल्लक. सामना ताबडतोब या ठिकाणी प्रकाश पवार खेळायचा आहे. अरे बिल्ला कोणाला अरे हे बरा बघ ना बाबा